कसे खेळपाचे ते. तर आज आम्ही खेळली क्रॅक द कोड चॅलेंज. 2 5 6 7 2 numbers are correct and one placement is right. 1 3 9 0 one number is correct and placements are wrong. आता दिसता तुझे पहिले पोहे मागले हा मैं उला माझे सगळे नंबर रॉंग काय गो आता आणि किती नंबर उरले गो मी तो खरीच चला ना 1 2 3 2 4 6 8 तो नंबर करेक्ट आहे प्लेसमेंट करेक्ट आहे होत किती तो तू दुसरा नंबर शितो का की सांगता त्यात कर 7032 तशी आता त्यात नंबर सांग आता एका कळटा 3 नंबर करेक्ट आहे 3 प्लेसमेंट्स करेक्ट आहे 4162 3 नंबर करेक्ट आहे 3 प्लेसमेंट करेक्ट आहे 7092 हां गोदा 3 नंबर करेक्ट आहे 3 प्लेसमेंट्स करेक्ट हाऊ इज दिस पॉसिबल आणि काय नंबर तो रॉंग ना 10032 हां तो नंबर घातला आहे ना तो 42 झाले थँक गॉड आय वन ब्रदर आय वन हिंदीत नाव शिकलेले